वेलकम टू रश्मीच रसोई। थंडीचे दिवस चालू झालेत आणि बाजारात अगदी ताजे ताजे आवळे यायला लागलेत, म्हणून ठरवलं सर्दी खोकला हेअरफॉल साठी रामबाण उपाय म्हणून आज मी तुम्हाला आवळ्याचा मुरंबा कसा बनवायचा ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राइब करा। आवळ्याचा मुरंबा बनवण्यासाठी आपण अर्धा किलो हे अगदी फ्रेश आवळे घेतले आहेत। चमचाभर तूप वापरणार आहोत। इथे मी अर्धा किलोच म्हणजे आपली ही खडी साखर आहे ना, ही अशी अख्खी असते ना खडीवाली, ती साखर घेतली, पण कमी जास्त साखर आपण यूज करणार आहोत टेस्ट प्रमाणे। नंतर आपण हे संदेव मीठ किंवा काळे मीठ यूज करणार आहोत। अर्धा चमचा काळी मिरी पूड आणि हाफ लेमन मुरंब्यासाठी वापरणार आहोत। सर्वात आधी ही अख्खी खडी साखर जी आपण वापरणार आहोत ना, ह्याला वरवंट्यानी किंवा खलबत्त्यात थोडी बारीक करून घ्यायची आहे। नंतर आपण आवळे खिसून घेणार आहोत। हे बघा, ही आपली खोबरं खिसायचीच खिसणी मी घेतली आहे। ह्याच्यावरच आपण हे आवळे खिसून घेणार आहोत, म्हणजे बी पण व्यवस्थित निघते त्याची। ही बघा, मोठी खिसणी घेतली का अगदी झटपट असे आपले हे आवळे खिसून होतात। हे बघा, आणि बी पण अख्खीच्या अख्खी निघते। आणि हा बघा खिस कसा आवळ्याचा पडलाय। आता सर्व आवळे मी एक एक करून खिसून घेते। तुम्ही बघू शकता पूर्ण अर्धा किलो आपण आवळा देखील खिसून घेतलाय आणि खडी साखर पण। हे बघा, ह्या लहानशा खलबत्त्यामध्येच म्हणजे हाच खलबत्ता यूज करून ह्याच्यातच मी ही खडी साखर बारीक करून घेतली आहे। आता लगेचच आपण ह्याचा मुरंबा बनवायला सुरुवात करूया। आज आपण हा आवळ्याचा मुरंबा कोणत्याही नॉनस्टिकच्या भांड्यात न करता ही बघा लोखंडीच कढई घेतली। ह्याच्यामध्ये 1 टेबलस्पून एवढं आपण तूप घेणार आहोत। तूप पण छान गरम झालं। आता हा खिसलेला जो आवळा आहे हा आपण तुपावर घालूया। गॅसची फ्लेम लोवर ठेवायची आहे। आता व्यवस्थित हा आवळा आपल्याला तुपावर परतून घ्यायचा आहे, म्हणजे जोपर्यंत ह्याच्यातला पाण्याचा अंश कमी होत नाही तोपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे। सुरुवातीला मी गॅसची फ्लेम मीडियमवरच ठेवली आहे। तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की आवळा अगदी औषधी आहे, सर्दी खोकला हेअरफॉल साठी वगैरे। आणि त्यात जर आपण लोखंडी कढईत जर हा आपण मुरंबा बनवला तर आणखीन त्यातले पण आपल्याला जीवनसत्व मिळतात, म्हणून मी ही लोखंडीच कढई घेतली आहे मुद्दाम आज आवळ्याचा मुरंबा बनवण्यासाठी। एक 7 ते 8 मिनिटं झालेत। आवळा आपण ह्या लोखंडी कढईत परतून घेतलाय तुपावर। मेन म्हणजे तुपावर परतून घ्यायचं कारण म्हणजे काय आहे का ह्यातला सर्व पाण्याचा अंश नाहीसा होतो आणि आपला हा मुरंबा वर्षभर देखील छानसा टिकतो, म्हणून हा तुपावर आपण परतून घेतो। हे बघा, अगदी मोकळा मोकळा आवळा आपला हा तयार झालाय। आता ह्याच्यामध्ये आपण खडी साखर मिक्स करणार आहोत। सुरुवातीला मी अंदाजाने एक पाव किलोच खडी साखर ॲड करते, कारण का आवळ्याचा मुरंबा म्हटलं का खूप पण आपल्याला गोड नको असतो। अर्धा किलो आवळ्यासाठी मी हा पाव किलो खडी साखर ॲड केली आहे। आता खडी साखर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे। आणि साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त, तुम्हाला गोड कसं आवडतं त्या अंदाजाने तुम्ही कमी जास्त साखर करू शकता। गॅसची फ्लेम मी आता हायवर करते सुरुवातीला आणि साखर व्यवस्थित ह्याच्यात मिक्स करून घेते। मगाशी आपण पाव किलो साखर यात घातलेली, आणखीन मी 50 ग्राम साखर ह्याच्यात ॲड करते
अगोदर सांगितल्या प्रमाणातच तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडी आणि गोडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। पुन्हा ही साखर व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे। पूर्ण साखर आपण ह्याच्यात व्यवस्थित वितळून घेतली आहे। आता बाकीचे इन्ग्रेडियंट्स ॲड करूया। अगदी चवीप्रमाणे मीठ किंवा अर्धा चमचा मीठ पकडा, फक्त काळं मीठ यूज करा, त्यानी टेस्ट खरंच खूप छान येते। मी हा अर्ध्या लिंबाचा रस घेतला कारण का लिंब खूप मोठा होता म्हणून। तुम्हाला वाटत असेल का आपला आवळा तर तुरट असतो, मग लिंबाचा रस का? लिंबाचा रस, साखर आणि मीठ तिन्ही ह्याचं मिश्रण केलं का खूप छान चव येते मोरंब्याला। नंतर ही काळी मिरी पूड आहे, ही ॲड करणार आहोत। हा एक आल्याचा तुकडा देखील आपण घेतलाय, हा आपण ह्याच्यावर खिसून घेणार आहोत आणि हा देखील ह्या आवळ्यासोबतच शिजवून घ्यायचा आहे। आल्याचा तुकडा आवर्जून तुम्ही ॲड करा, म्हणजे ह्यानी खूप छान टेस्ट येते आपल्या ह्या मोरंब्याला। आता पुन्हा हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। आणि मगाशी तुम्ही बघितलंच असेल, थोडी थोडी करून पहिला आपण पाव किलो खडीसाखर ॲड केलेली, नंतर आणखीन 50 ग्राम आणि आणखी 50 ग्राम म्हणजे 350 ग्राम साखर आपण ह्याच्यात ॲड केली आहे। आता आलं पण बाकीच्या इन्ग्रेडियंट्स सोबत व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे। आता ह्या मोरंब्याला एक चिकटपणा येईपर्यंत किंवा असा एकतारी पाक ह्याचा तयार होईल ना, असा होईपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवर ह्याला आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे हा वर्षभर छान टिकतो। हे बघा, जवळपास आपला मोरंबा तयार होत आलाय। एकतर ह्याचा एकतारी पाक जवळपास होत आला का आपण गॅसची फ्लेम स्विच ऑफ करायची, नाहीतर थोडासा चिकटपणा आला ह्या मोरंब्याला का आपण स्विच ऑफ करू शकतो। आता मी चेक करून दाखवते तुम्हाला। हे बघा, कॅमेरामध्ये तुम्हाला दिसत असेल की नाही ठाऊक नाही, पण हे बघा अगदी एकतारी पाक ह्याचा तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता। म्हणजे आपला हा आवळ्याचा मोरंबा व्यवस्थित रेडी झालाय। आता हा तयार झालेला मोरंबा आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत। गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि ही कढई आता खाली उतरवून घेऊया। पौष्टिक आणि झटपट असा तयार झालेला आपला हा आवळ्याचा मोरंबा आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय। तुम्ही बघितलंच असेल, अगदी 10 ते 15 मिनिटातच हा मोरंबा आपला तयार झाला आहे। आता हा मोरंबा आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय आणि थोडा गार झाला की आपण हा बॉटलमध्ये भरून ठेवणार आहोत। हा मोरंबा तुम्ही वर्षभर बाहेरच फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरच देखील ठेवू शकता। तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या आवळ्याच्या मोरंब्याची रेसिपी आवडली असेल तर या थंडीत तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने आवळ्याचा मोरंबा घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हा आवळ्याचा मोरंबा कसा झालाय ते। तुम्हाला जर मी बनवलेला ह्या आवळ्याच्या मोरंब्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। Thank you for watching my video.